नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण मुळा पराठा बनवतोय। त्यासाठी आपण इथे मुळ्याची भाजी आणि मुळा घेतलेला आहे। हे पहा, आता आपण मुळा स्वच्छ धुवून ह्याला खिसणीने बारीक खिसून घेऊया। आणि मुळ्याची जी पानं घेतले ती 2 पानांनी स्वच्छ धुवून त्याला एकदम बारीक चिरून घेऊया। हे पहा, या पद्धतीने आपण मुळ्याची पानं होती त्याला 2 पानांनी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे। आणि मुळा आपण 2 पानांनी स्वच्छ धुवून त्याला खिसणीने बारीक खिसून घेतलेला आहे। तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राइब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला आता रेसिपीला सुरुवात करूया। मुळा पराठा बनवण्यासाठी आपण एका परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, ते या परातीमध्ये घालून घेऊया। आता आपण जो मुळा बारीक चिरून घेतलाय तो घालून घेऊया। आता ह्यामध्ये मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद घालूया। 1 चमचा आपण मालवणी मसाला घालूया। अर्धा चमचा गरम मसाला घेतलाय तो घालूया। अर्धा चमचा धना पावडर घालूया। अर्धा चमचा आमचूर पावडर घेतले ती घालूया। इथे आपण ओवा घेतलाय अर्धा चमचा तो घालून घेऊया। आता चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि भरपूर हेल्दी। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा। आता आपण 1 चमचा तेल ओतूया आणि छान याला एकजीव करून घेऊया। मिक्स झालेला आहे। आता आपण थोडं पाणी घालून त्याला छान मळून घेऊया। पाणी लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे। हे पहा, छान आपण गोळा मळून घेतलेला आहे। आता आपण हाताला थोडं तेल लावून घेऊया आणि छान याचा छोटासा गोळा घेऊया। हे पहा, आणि आता लाटून घेऊया। लाटण्यासाठी आपण इथे सुक्क पीठ घेतलेलं आहे। या पद्धतीने आपण सुक्क पीठ लावून घेतलेलं आहे। आता आपण छान लाटून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। अलगद आपल्याला लाटून घ्यायचं आहे। हे पहा, छान आपला पराठा लाटून झालेला आहे। आता आपण ह्याला शेकून घेऊया। हे पहा, इथे आपला पॅन छान गरम झालाय, त्यामध्ये आता पराठा घालून घेऊया आणि 2 मिनिटं आपण एका साइडनं शेकून घेऊया। आता आपण फिरवून घेऊया। हे पहा, एका साइडनं छान आपला शेकून झालेला आहे। आता आपण ह्याला तेल लावून घेऊया आणि पसरवायचं आहे। आता लगेच आपण फिरवून घेऊया आणि त्या साइडनेही आपल्याला तेल लावायचं आहे। छान आपला पराठा तयार झालाय। आता आपण काढून घेऊया। हे पहा,
छान आपला मुळा पराठा तयार झालेला आहे। आता याच पद्धतीने आपण सर्व पराठे शेकून घेऊया। या पद्धतीने सुक्का पीठ लावून आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे। हे पहा अलगद अगदी छान पराठा तयार होतो। या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, खूप छान होतो। या पद्धतीने आपण सर्व पराठे लाटून आणि शेकून घेऊया। तेल लावून घ्यायचं आपल्याला सर्व बाजूने, फिरवून घेऊया। अगदी झटपट तयार होतो आणि चवीला खूप छान लागतो। या पद्धतीने तुम्ही मुळ्याचा पराठा बनवून पहा, भरपूर हेल्दी रेसिपी आहे। हे पहा मस्त आपला पराठा तयार झाला आहे। याच पद्धतीने आपण सर्व मुळा पराठा छान पद्धतीने शेकून घेऊया। या ठिकाणी आपला छान पद्धतीने मुळा पराठा तयार झाला आहे। हे पहा, या पद्धतीने तुम्हीही बनवून पहा, खूप छान होते आणि हेल्दी रेसिपी आहे। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू एका छानसे रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।